कडाक्याच्या उन्हात गारव्यासाठी एसी, फ्रीज, कूलर खरेदी करण्याच्या विचारात आहात? मग हॅवेल्स ब्रँडची लॉयड गॅलरी आहे ना. त्यासाठी कोल्हापूर, पुणे, मुंबईत जाण्याची गरज नाही. सिंधुदुर्गात पहिल्यांदाच कणकवलीत हॅवेल्स ब्रँडची सुसज्ज लॉयड गॅलरी, अत्याधुनिक पद्धतीचे हेवी ड्युटी एसी, डीप फ्रीज, कूलर तसेच कमी वीज बिल येण्यासाठी 5 स्टार एसी, 4 स्टार, 3 स्टारची पूर्ण रेंज. वेगवेगळ्या दर्जेदार ब्रँडेड कंपनीच्या वस्तूही उपलब्ध. एवढंच नाही तर सेल आफ्टर सर्व्हिसही उपलब्ध. आता अधिक वेळ दवडू नका. पत्ता आरवाय एंटरप्राइजेस, वागदे नाईक पेट्रोल पंपासमोर, कणकवली. मोबाईल नंबर 9619 61 15 58 आणि 91 30 34 79 08. सध्या तापमानात कमालीची वाढ झाली आहे. सिंधुदुर्गातही याच्या झळा बसतात. उन्हात जाणं असह्य झालंय. यातच कोकणात उन्हानं म्हणजेच उष्माघातानं एका महिलेचा बळी घेतलाय. याच पार्श्वभूमीवर हवामान विभाग अलर्ट झालाय. याच पार्श्वभूमीवर प्रादेशिक हवामान केंद्र कुलाबा मुंबई यांच्याकडून 17 एप्रिलला सिंधुदुर्गात तुरळक ठिकाणी उष्मालाट उद्भवण्याची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. त्यामुळे खबरदारी घेऊन प्रवास करायला हवा. तसेच रामनवमी असल्यामुळे शाळांना सुट्टी देण्यात आली आहे. त्यामुळे लहान मुलांना याचा दिलासा मिळालाय. एकूणच याबाबतचा आढावा घेतलाय आमचे कणकवली करेस्पॉन्डंट उमेश बुचडे यांनी. आज सर्वाधिक तापमान कणकवली सिंधुदुर्गामध्ये आहे. तुम्ही देखील तोंडाला रुमाल बांधलाय, काय सांगा? आज पेपरमध्ये पण आलं आहे की उष्माघाताचा मोठा परिणाम होणार आहे. ते सर्व नागरिकांना मी विनंती करतो की आजचा दिवस तरी निदान हे पाळावे म्हणून, आणि उन्हापासून शक्यतो दूर राहावे. थंड पाणी अर्ध्या तासाने थंड पाणी प्यावे आणि शक्यतो घरामध्ये राहण्याचा प्रयत्न करावा. तुम्ही देखील तोंडाला रुमाल बांधून फिरताय, काय सांगाल कणकवलीचे वातावरण? काही म्हणजे आता सध्या प्रचंड असं हीट वाढलेली आहे. दुपारचं असं उन्हातनं घरातनं बाहेर पण पडता येत नाही आहे. त्यामुळे थंड पाणी किंवा या गोष्टीवर जास्त भर दिलेला आहे सध्या. उष्माघाताने एक रायगडमधील युवतीचा मृत्यू झाला आहे. काय आवाहन कराल जनतेला? योग्य ती काळजी घ्या. थंड पाणी किंवा थंड गोष्टी या ठिकाणी रोज पियत जा, एवढंच. भरपूरच उष्णाची लाट आहे. आपण आपल्या शरीरातलं पाण्याचं प्रमाण भरपूर वाढवलं पाहिजे कंपल्सरी. थंड पाण्याने आंघोळ केली पाहिजे दिवसभरामध्ये. आणि जास्त करून उन्हासाठी आपण टोपी वगैरे वापरली पाहिजे उष्णापासून हे करण्यासाठी. म्हणजे सगळ्यांनी काळजी घेतली पाहिजे स्वतःची व्यवस्थित. ऊन तर आहेच बाहेर, पण बाहेर पडताना टोपी वापरली पाहिजे. उन्हापासून संरक्षण करण्यासाठी स्कार्फ वगैरे वापरला पाहिजे. भरपूर पाणी पिलं पाहिजे दिवसभरातनं. जळा वाढल्या काय? आज उन्हाचा होणाऱ्या त्रासामुळे मी सुद्धा पांढरे कपडे घातलेत जेणेकरून उन्हाचा त्रास होऊ नये. तसेच लोकांनी 12 ते 3 हा प्रवास टाळावा जेणेकरून होणारा उष्माघाताचा त्रास त्यांना सहन करावा लागणार नाही. आज सर्वाधिक जास्त उष्ण तापमान आहे असा अंदाज व्यक्त होत आहे, त्याबद्दल काय? बरोबर आहे. आज टी व्हीवर सुद्धा सांगण्यात आलं होतं की 17 तारीखला सिंधुदुर्गामध्ये उष्णतेची लाट येईल म्हणून. त्याप्रमाणे लोकांनी ही सध्या दक्षता घ्यायची आहे की बरोबर उन्हाच्या ह्याच्यातनं बाहेर न पडणे हाच एक त्यामधला पर्याय आहे की 12 ते 3 आपलं काम टाळावं आणि शक्यतो घरामध्ये बसल्यानंतर किमान अर्ध्या 1-1 तासाने पाणी पित राहावं. सिंधुदुर्गामध्ये उष्माघाताचे प्रमाण वाढले आहे. गेली 4 दिवस सतत उन्हाचा पारा वाढलेला आहे. 37, 38, 40पर्यंत हा पारा काही ठिकाणी दिसत होता. सिंधुदुर्गामध्ये हा पाऱ्याचं प्रमाण वाढत आहे, कमी होत आहे. मुंबईच्या कुलाबा वेधशाळेने आज 17 एप्रिल रोजी सर्वाधिक तापमान हे सिंधुदुर्गातील काही भागांमध्ये असण्याचा अंदाज व्यक्त केला होता आणि त्या अनुषंगाने सगळ्यांना अलर्ट देखील करण्यात आलेले आहे. आणि या अनुषंगाने त्यांनी काय करावे आणि काय करू नये ह्याची माहिती देखील सांगितलेली आहे. आपण कणकवलीमध्ये आहोत. कणकवलीमध्ये देखील तापमान हे वाढत आहे. काल आणि 2 दिवसामागील 2 ते दिवसात बघितलं की 35, 36, 37, 38 एवढं तापमान गेलं होतं आणि काही वेळा 40पर्यंत पण जाऊन पाठी आलेलं आहे. आणि
त्या पद्धतीने सध्या आपण खबरदारी घेण्याची गरज आहे। कारण पालघरमध्ये काल एका 16 वर्षीय युवतीचा मृत्यू झालेला आहे। कारण हा उष्माघात, आणि या उष्माघातामध्ये आपल्याला डायरेक्ट सूर्याच्या संपर्कात न येता आपल्याला टोपी घालणे किंवा सतत पाणी पीत राहणे असे सध्या याचा वापर करायला हवा, किंवा प्रवास करताना नेहमी पाणी सोबत ठेवायला हवे। आणि जरी समजा कुठे जायचं यायचं असेल तर ते दुपारी 12 ते 3 या दरम्यान आपण घरात राहणे गरजेचे आहे, अशा सूचना देखील निवासी जिल्हाधिकारी यांनी आपल्याला दिल्या आहेत। आपण सध्या बघतो की जी रहदारी सुरू आहे सध्या, आणि जे महत्त्वाची कामं आहेत ती कामं करण्यासाठी जे प्रवासी आहेत ते जात आहेत, पण ज्या आदेशाचं पालन जर केलं तरच कुठेतरी हा उष्माघात कमी आपल्याला म्हणजे झळ कमी पोचेल। पण सध्याच्या घडीत हा उष्माघात वाढलेला आहे। आपण बघतोय की घामाच्या ह्या धारा आता सध्या गळत आहेत, आणि एवढा जर उष्माघात असेल तर कुठे ना कुठेतरी आपल्याला आरोग्याला त्रास होणार एवढं मात्र निश्चित। त्यामुळे कुठे ना कुठेतरी ज्या नागरिक असतील, प्रवासी असतील, त्यांनी या उष्माघातासाठी वाचण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करण्याची गरज आहे। कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद लाईव्ह, कणकवली। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।